श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय करा राम नाम उच्चार करा राम नाम उच्चार घोर भवसागर पार करा घोर भवसागर पार करा करा राम नाम उच्चार करा राम नाम उच्चार नर जन्म है भारी विरल नर जन्म है भारी विरल विषय सुखांतु दुःख ही भरला विषय सुखांतु दुःख ही भरला करा राम नाम उच्चार करा राम नाम उच्चार जीवन है चारी दिवस मात्र जीवन है चारी दिवस मात्र शरीर है नश्वरा विषय विचित्र शरीर है नश्वरा विषय विचित्र करा राम नाम उच्चार करा राम नाम उच्चार जन्म मृत्यु आणि व्याधी जरा जन्म मृत्यु आणि व्याधी जरा श्री हरि कृपेन दुःख दूर श्री हरि कृपेन दुःख दूर करा राम नाम उच्चार करा राम नाम उच्चार घोर भवसागर पार करा घोर भवसागर पार करा करा राम नाम उच्चार करा राम नाम उच्चार श्रीराम जय राम जय जय राम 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 श्रीराम जय राम जय
भवसागर पार करा, घोर भवसागर पार करा, करा राम नाम उच्चार, करा राम नाम उच्चार. नर जन्म है भारी विरल, नर जन्म है भारी विरल, विषय सुखांतु दुःख ही भरला, विषय सुखांतु दुःख ही भरला, करा राम नाम उच्चार, करा राम नाम उच्चार. जीवन है चारी दिवस मात्र, जीवन है चारी दिवस मात्र, शरीर है नश्वर विषय विचित्र, शरीर है नश्वर विषय विचित्र, करा राम नाम उच्चार, करा राम नाम उच्चार. जन्म मृत्यु आणि व्याधी जरा, जन्म मृत्यु आणि व्याधी जरा, श्री हरि कृपेन दुःख दूर, श्री हरि कृपेन दुःख दूर, करा राम नाम उच्चार, करा राम नाम उच्चार. घोर भवसागर, घोर भवसागर पार करा, घोर भवसागर पार करा, करा राम नाम उच्चार, करा राम नाम उच्चार. श्री राम जय राम जय जय राम, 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 श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम. करा राम नाम उच्चार, करा राम नाम उच्चार. घोर भवसागर पार करा, घोर भवसागर पार करा, करा राम नाम उच्चार, करा राम नाम उच्चार.
नर जन्म है भारी विरल नर जन्म है भारी विरल विषय सुखांतु दुःख ही भरला विषय सुखांतु दुःख ही भरला करा राम नाम उच्चार करा राम नाम उच्चार उच्चार करा राम नाम उच्चार जन्म मृत्यु आणि व्याधी जरा जन्म मृत्यु आणि व्याधी जरा श्री हरि कृपेन दुःख दूर श्री हरि कृपेन शांभवी नईच्या तीरांत आम्ही असाची दक्षिण कन्नडाच्या आम्ही वळलंके मणुपुराची मूलिकापुर फुडल्या आत्ताची मुलकी हज्ज या शांभवी नईच्या दक्षिण भागांतू मुलकी ग्रामस्य शांभवी म्हूण सांगल्यारी एक अर्थांतू शंभू म्हळ्यारी ईश्वराक प्रिय जावन आशिल्ली म्हूण एक अर्थ घेवेत दोन्ही अर्थुक सांगल्यारी दुर्गेला अनेक नाव शांभवी म्हूण सांगून दुर्गा म्हणली कुठले हंगा मुलकी लगीची बप्पनाडू दुर्गा परमेश्वरी एक होड क्षेत्रस त्या सान्निध्या ताका एक काणेस बप्पा ब्यारी म्हूण कळोन आशिल्ली की ताका लिंग रुपारी मेळत असेल न्हय हें म्हूण सांगताची आनी आमगेल मुलकीचें वेंकटरमण देवस्थान हें शांभवी न्हंयक आनी ताका कसो संबंद म्हळ्यार वर्साक 3 पटी वेंकटरमण देवस्थानांतल्यान हांगा पुजेक येवचें आसा एक आमगेले नोपी दिवस कलश बरोवक ह्याची शांभवी न्हंयच्या तीरांत म्हळ्यार ह्याच जागांत येवचें दोन्हीचे मुकोट द्वादशी तिन्हीचे रथसप्तमी तिनी पर्वकालाचेरी हांगा शांभवी न्हंयची बरी नेवन जलपूर्ण इत्यादी करताचे आय हें आनी शांभवी न्हंयचे उगमस्थान म्हळ्यार मूलस्थान कुद्रेमुख म्हूण सांगताचे कुद्रेमुखांतल्यान येवन कुद्रेमुख म्हळ्यार चिकमंगळूरा परिसर अशें थंयतल्यान हांगा न्हंय हांगा येता हांगा पश्चिमाभिमुख जावन अरबी समुद्राक सेरवता हें इतलें न्हंयचे विशय जालें आनी हाजी पावित्र्यत की नांवें हाजी एक पुराण प्रसिद्ध काण की मस्तशा पुरो हें सान जावन तुमकां एक माहिती दिलेलें आज आमी कसं लायल्याचें म्हूण सांगल्यार 12 कोटी रामनाम तारक यज्ञ हाजे पूर्वांग जावन म्हळ्यार प्रारंभ करताना ह्याची शांभवी न्हंयच्या तीरा येवन जलपुरण करून कलशाक जलपुरण म्हळ्यार तुमकां शब्द अर्थ कलश ना सामान्य जनाक कलशु हंगा भोरन यज्ञाक एक खंयचे एक पूजा एक धार्मिक विधिविधान कसं कितें हें यज्ञाचें आनी सादारण 3 तारीख ते हे कार्यक्रम चलचे आसा ताजी पूर्वांग जावन प्रथम जावन हांगा येवन यमुना पूजन इत्यादी करून ह्याची न्हंयच्या पवित्र जावन आशिल्ल्या उद्दाक हांगतल्यान ते यज्ञाक उपयोग करताचे ताजे खातीर आमी न्हंयच्या बरी न्हयल्याची आनी हांगा सर्व धार्मिक विधिविधानात चलचे आसा जलाक म्हळ्यार यमुना पूजन इत्यादी करून ताका एक आर्चकर दाखोवन घेवन कलश पुरण म्हळ्यार जलपुरण इत्यादी पुरा करूं आसा हाजे दृश्यावळी तुमकां आमी दाखयताची
सर्वेभ्यो देवेभ्यो नमः सर्वेभ्यो गुरुभ्यो नमः सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः केशवाय स्वाहा नारायणाय स्वाहा माधवाय स्वाहा गोविंदाय नमः विष्णवे नमः मधुसूदनाय नमः त्रिविधान्म वासुदेवान्म प्रद्युम्नान्म रुद्रान्म पुरुषोत्तमान्म धूक्षजान्म नारसिंहान्म च्युतान्म जनार्दनाय सर्वविघ्नोपशान्तये लक्ष्मी नारायण वन्दे तद्भक्तप्रवरोय श्रीमदानन्दतीर्थाख्यो गुरुस्तं नमाम्यं वेदे रामायणे चैव पुराणे भारते तथा आदावन्ते च मध्ये विष्णु सर्वत्र गीते सर्वविघ्नोपशमनं सर्वसिद्धिकरं परं सर्वजीवप्रणेतारं वन्दे विजयितं हरिं ब्रह्मान्ता गुरुवः इष्टं दैवं श्रियपतिः आचार्या श्रीमदाचार्या सन्तु मे जन्मजन्मनि श्रीरामकृष्ण गोविन्द गोविन्दयाः दक्षिणतीरे ब्रह्मणोऽस्य द्वितीयपरार्धे श्रीश्वेतवराहकल्पे सप्तमे वैवस्वतमन्वन्तरे अष्टाविंशतितमे युगचतुष्के अत्रकुलिगे प्रथमचरणे बहुधावतारे शामश्रे दक्षिणाणे शरदृतु कार्तीकमासे शुक्लपक्षे तृतीयां भृगुवासुरिकतायां पूर्वोक्त एवं गुणविशेषण विशिष्टायां शुभपुण्यतिथौ श्रीमन्मध्वाचार्याणां हृदय कमल मध्ये निवासे अनंत कल्याण गुणपरिपूर्ण मानसिक सांसर्गिक ज्ञात अज्ञात सकल पाप क्षयार्थं धर्म अर्थ काम मोक्ष चतुर्विध पुण्यपुरुषार्थ सिद्ध्यर्थम अश्वत्थनारायण सन्निधौ प्रातःकाल गंगा भागीरथी तीर्थ प्रार्थना तिथिर्विष्णु तदावारो नक्षत्रं विष्णु एव च योगश्चकरणं चैव सर्वविष्णुमयं जगद योऽसो तीर्थगतो विष्णु चित्सरोकेशो महेश्वरः ददार शिरसा भक्त्या तन्नमामि रमापतिं सञ्जाता यस्य देवस्य पादप्रक्षालनोदकं त्रैलोक्यपावनी गंगा माधवं तं नमाम्यहं नंदिनी नलिनी सीता मालती च मलापः विष्णुपादाब्जसम्भूता गंगा त्रिपदगामिनी भागीरा चैत्राजनमोस्तुते समस्त जगदाधार शङ्खचक्र गदाधर देवदेह ममानुज्ञा युष्मतीर्थनिषेवणे गंगा गंगेतयो ब्रूया योजनानाशतैरपि सर्वपापेभ्यो विष्णुलोकं स गच्छति इमं मे गंगेत्यस्य मन्त्रस्य सिन्धुक्षिप्रमेदातितर्षिः सर्वानद्यो देवताः जगति छन्दः गंगामावानि विनियोगः ओम इमं मे गंगे मुने सरस्वती शतुत्रिस्तोमं सजदा पुरुष्णया असिक्नयाम रुद्वते वितस्तयार्ति कृष्णया सुषोमया सीतासीते सरिते यत्र संगते तत्राप्लुतासोति ममत्पदन्ति एवै तन्नमामि अमृतत्वं भजन्ति पुष्कराध्यानतीर्थानि गंगाद्या सरदत्तदा आगच्छन्तु पवित्राणि जले कुर्वन्तु सन्निधिम् अर्घ्यप्रदानं च करिष्ये नमः कमर्णाभाय नमस्ते जलशायिने नमस्ते ऋषिकेशं ग्रहाणार्घ्यं नमोऽस्तुते श्री विष्णवे इदमर्घ्यं दत्तन्न मम ये सूर्यसहस्रांशो तेजोराशे जगत्पते अनुकम्पय मां भक्त्या ग्रहाणार्घ्यं नमोऽस्तुते श्री सूर्यनारायणाय इदमर्घ्यं दत्तन्न मम वृद्धगंगे महापुण्ये गौतमस्य अघनाशिनी गोदावरी नमस्तुभ्यं ग्रहाणार्घ्यं नमोऽस्तुते भागीरथी नमस्तुभ्यं सर्वपाप प्रणाशिनी भक्त्या दत्तं मया देवी ग्रहाणार्घ्यं नमोऽस्तुते गंगायै इदमर्घ्यं दत्तन्न मम ब्रह्माद्या देवता सर्वा रसे योनिच वैष्णवाः ते गृह्णन्तु मया दत्ताम् अर्घ्यं सम्यक् प्रसीदत इति श्री विष्णुमृणास्विष्णुमृत्यर्थं गंगा भागीरथ स्नानमहं करिष्ये ब्रह्मदत्तादि काशपेनाभिमन्त्रिता तयारतेन पापेन गच्छामि परमां गतिम् अश्वक्रान्तेरथक्रान्ते विष्णुक्रान्ते वसुन्धरे शिरसा धारयिष्यामि रक्षस मां पदे पदे श्री विष्णुमृणास्विष्णुमृत्यर्थं प्रातःकाल गंगा भागीरथी स्नानमहं करिष्ये गंगा माता की मत मुड़े विषय सुखांतु दुःख हि भरला विषय सुखांतु दुःख हि भरला करा राम नाम उच्चार करा राम नाम उच्चार जीवन है चारी दिवस मात्र जीवन है चारी दिवस मात्र शरीर है नश्वर विषय
विषय विचित्र करा राम नाम उच्चार करा राम नाम उच्चार कार्तिक मासुकल पक्षे तृतीय मध्यवासर आगम अर्थंत देवानां मध्ये मातृणां तदा भक्तो रागरामे जन्म मृत्यु अनि व्याधि जरा जन्म मृत्यु अनि व्याधि जरा श्री हरि कृपेण दुख दूर श्री हरि कृपेण दुख दूर करा राम नाम उच्चार करा राम नाम उच्चार घोर भवसागर घोर भवसागर पार करा घोर भवसागर पार करा राम नाम उच्चार करा राम नाम उच्चार श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम गंधवत्यर्मा दृढ़पुष्पं समर्पयामि गिरिसुधार्मा पारिजात पुष्पं समर्पयामि गूढ़रूपार्मा करवीर पुष्पं समर्पयामि गणप्रियार्मा सुस्नानपुष्पं समर्पयामि श्री गंगायै नमः समस्त पुष्प पूजां समर्पयामि उपचारसाधनाग्रं वर्तित्रयसमायुक्तं ग्रहाणधीश्वरी गंगायै नमः दीपं दर्शयामि नाम उच्चार करा राम नाम उच्चार घोर भवसागर पार करा घोर भवसागर पार करा राम नाम उच्चार करा राम नाम उच्चार नर जन्म है भारी विरल नर जन्म है भारी विरल विषय सुखांतु दुख ही भरला विषय सुखांतु दुख ही भरला करा राम नाम उच्चार करा राम नाम उच्चार अग्रोध कारण एक प्रधान प्रमाण आई साक आम्ही अंगायला येऊ कदनायंगा कुड द्वादशीक अनंत अवताक या वर्ष एक पंता आम्ही पूजा करून घेऊन गणेश वर्ष अनंत अवताक आम्ही सौभाग्य दोन पंता एक 15 वर्षापुढे शरीर है नश्वर विषय विचित्र शरीर है नश्वर विषय विचित्र करा राम नाम उच्चार करा राम नाम उच्चार गंगे पूजा करता अनंत अवता मात्र यमुना पूजा करता तशी आ सकडान मेळून केला गेल्या खाल हे मात्र नाही आमगेल्या शास्त्र सांगता समळा
कार्तिक मासा सगळे केन्ना विद्या दशम देखून पर देवान दशमी आमी पूर्णावती दीस म्हणल्यार दशम थंय एक म्हयनो सकाळी येवन नदी स्नान कोरका फालपाल्या सूर्यान वयरची पुडेची तदनंतर एक तुळशील्या व्हरून कोजागरी एक दिव दवरका घरकडे अलक्ष्मी पुरो धूर वचून घेवन घरकडे सूख मेळटा मागीर काळका हांग घेवचें